इंधन दर वाढवण्यात पालकमंत्री गिरीश बापट यांचा हात नाही हे मला माहिती आहे असं म्हणत राज ठाकरे यांनी भाजप सरकारवर मार्मिक टिप्पणी केली आहे. स्वराज करंडक स्पर्धेत बोलताना राज ठाकरे यांनी त्यांच्या आयुष्यातील काही गोपनीय गोष्टी देखील सांगितल्या. माझं पाळण्यातील नाव माझ्या वडिलांनी स्वराज असं ठेवलं होतं. माझे वडील संगीतकार असल्याने त्यांना वाटलं की हा संगीत क्षेत्रात काहीतरी करेल. मात्र मला संगीताचा राग येण्याऐवजी भलतेच राग येऊ लागले आणि मी राज झालो. माझं पासपोर्टवर नाव मात्र अजूनही स्वराज असंच आहे असं राज ठाकरे यांनी सांगितलं. मला माहित नव्हतं खरं तर हे स्वराज हे माझ्या वडिलांनी माझं लहानपणी पाळण्यात ठेवलेलं नाव. माझे वडील संगीतकार असल्यामुळे त्यांना असं वाटलं की हा काहीतरी संगीतात काहीतरी करेल. परंतु मला वेगळेच राग यायला लागले त्याच्यामुळे माझं रागाचं परिवर्तन हे इतर ठिकाणी झालं. माझं स्वराज नाव होतं आहे अजूनही पासपोर्टमध्ये तेच नाव आहे. मी व्यंगचित्र काढू लागल्याने सुरुवातीच्या काळात माझे व्यंगचित्र स्वरराज नावाने येऊ लागले. मात्र बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं की माझे सुरुवातीचे व्यंगचित्र बाळ ठाकरे नावाने आले तसे तुझे व्यंगचित्र राज ठाकरे या नावाने काढ आणि बाळासाहेब यांच्या सांगण्यावरनं मी राज ठाकरे या नावाने व्यंगचित्र काढू लागलं असं राज म्हणाले. परंतु मी जेव्हा व्यंगचित्र करायला लागलो आणि व्यंगचित्र करताना मी सुरुवातीची माझी व्यंगचित्र ही स्वरराज नावाने असायची आणि एके दिवशी मला असं वाटतं एक 6-8 महिन्यातच माननीय बाळासाहेबांनी मला सांगितलं की माझ्या व्यंगचित्रांचं करिअर मी सुरुवात केली ती बाळ ठाकरे नावाने केली. तू आज राज ठाकरे नावाने सुरुवात करायची आणि तेव्हा माझं राज ठाकरे नावाचं दुसरं बारसं झालं. तेव्हापासून ते राज ठाकरे झालं. त्याच्यामुळे हे माझं मूळ नाव स्वरराज आमच्या घरामध्ये माझ्या वडिलांनी आणि माझ्या आईचं नाव ठेवलं. सगळी रागावरची नावं आहेत ती सगळी मधुवंती राग. माझ्या आईचं नाव मधुवंती आणि माझ्या बहिणीचं नाव जय जयवंती हे दोन्ही रागच आहेत. आणि माझं नाव ठेवलं स्वरराज. पण ते काही त्यांनी प्रयत्न करून पाहिले पण पुढे काही झालं नाही त्याच्यातनं. पण मी आज गणेश बोकरे आणि त्याच्या सर्व सहकार्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. हे कायमस्वरूपी चालू राहू देत आणि नवीन नवीन येणाऱ्या सर्व तरुणांना यामुळे अनेक खूप प्रोत्साहन मिळेल आणि हे हा मराठी बाणा कायमस्वरूपी तुमच्याकडनं टिकेल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो. यावेळी राज ठाकरे यांच्या हस्ते उत्कृष्ट ढोलवादक समाधान गाडे, उत्कृष्ट ताशावादक ओंकार वीर आणि उत्कृष्ट ध्वजचालक ओंकार महामुनी यांना पारितोषिक वितरण करण्यात आले.